हॅलो, नमस्कार. अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळा चालू झाल्यामध्ये कोणत्या भाज्या करायच्या आणि भाज्या पण महाग झालेल्या आहे. अशा वेळेला बऱ्याच वेळेला काय होते, घरी भाजी नसते. म्हणून अशाच प्रकारची मी तुम्हाला एक भाजी करून दाखवत आहे. आज मी तुम्हाला भाज्याची भाजी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करू. भज्यासाठी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आपल्याला, थोडा मसाला टाकायचा आणि लसूण पेस्ट आणि मीठ टाकायचं. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. मिक्स झाल्यानंतर थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला भजे टाकायचे आहे. गोल टाकायचे थोडे थोडे आणि एका साईडने आपल्याला होऊ द्यायचे आहे. अशी भाज्याची भाजी एकदम छान आणि सुंदर लागते. एखाद्या वेळेस आपल्याकडे काही नसतं तर आपण अशा भाज्या करायच्या. म्हणून आज तुम्हाला मी अशी भाजी करून दाखवत आहे. आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे. लाल झाल्यानंतर आपल्याला भजे काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. आता मसाला तयार करण्यासाठी तव्यावर थोडं तेल टाकलं आहे. त्यामध्ये एक कांदा टाकायचा आपल्याला. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे अगदी थोडे टाकायचे. नंतर तीळ टाकायचे आपल्याला, धणे टाकायचे आणि 1 चम्मच जिरं टाकायचा आणि खोबरा खीस टाकायचा. इथे 2 चम्मच खोबरा खीस घेतलेला आहे. सर्व जिन्नस आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यावर बारीक करून घ्यायचं मिक्स सर्व. आता कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला, मोहरी टाकायची आणि वाटलेला मसाला टाकायचा. मसाला आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे, कारण ऑलरेडीच आपण भाजलेला होता. त्यामध्ये थोडाच भाजायचा आपल्याला, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर बेसन टाकायचं. बेसन टाकल्यामुळे काय होते, घट्ट असा रसा होतो. म्हणून 1 चम्मच बेसन टाकायचं आणि त्याला पण आपल्याला मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता बाकीचे जिन्नस टाकायचे. हळद टाकायची आपल्याला 1.5 चम्मच. इथे मी तिखट वापरलेला आहे. मसाला वापरायचा जो तुमच्याकडे असेल तो आणि परत हलवून घ्यायचा आपल्याला पूर्ण मसाला. नंतर मी परत त्यामध्ये काश्मीरी तिखट टाकलेलं आहे. मसाले आपले पूर्ण झालेले आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण रस्स्याची भाजी करत आहोत ना, तर मग तेवढं आपल्याला लागते तेवढंच पाणी टाकायचं. इथे मी अंदाजे 1-1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपल्याला भजे सोडायचे आहे. भजे सोडल्यानंतर आपल्याला 5 मिनटं होऊ द्यायचे आणि लगेच जेवायला बसायला. अशा वेळेसच आपल्याला ती भजे रश्श्यामध्ये टाकायची आहे आणि उकळी येऊ द्यायची. इतकी सुंदर आणि छान होती भाजी. तुम्ही चपातीसोबत आणि भातासोबत सुद्धा हे खाऊ शकता आणि थोडंसं मीठ टाकायचं. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा.